नमस्कार, स्वागत आहे आपल्या या नवीन चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर राजेंद्र मेथे. सरांची ओळख करून द्यायची झाली तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे पहिलेच उपमहापौर म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. तसेच अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असतानाच ते सध्या गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये प्रिन्सिपल या पदावर कार्यरत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. नमस्कार. सुरुवात करताना प्रश्न असा आहे की वैद्यकीय व्यवसाय, राजकारण किंवा समाजकारण असो आणि आता सध्या शैक्षणिक क्षेत्रात आपण कार्यरत आहात. या तीनही क्षेत्रात काम करत असताना अविरतपणे आपण गेली बरीच वर्ष काम करताय. तर यामागची नेमकी प्रेरणा काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सर्वसामान्य कुटुंबात माझा जन्म झाला. लहानपणापासून पाहत आलो की वडिलांचे कष्ट, त्यांची लोकांच्याबद्दल असणारी आपुलकी, वेगवेगळे प्रश्न येऊन लोक नेहमी सकाळी 7ला घरी असायचे. मग त्यांच्या तक्रारी असायच्या, साहेब आमच्या तिकडे पाणी येत नाही आहे, किंवा मला मुलगा त्रास देतो आहे, किंवा आमच्या शेजारच्या त्रास देतो आहे, ही माझी जागा आहे, ती माझी जागा आहे. अशा अनेक प्रश्न घेऊन वेगवेगळ्या तक्रारी यायच्या घेऊन. वडील काय करायचे? वडील शिक्षक होते. शिक्षक होते. हो. पण त्यांना ही समाजसेवा करायची खूप आवड. हो. एक साधे प्राथमिक शिक्षक होते. अच्छा. आई शिक्षक होती. तेव्हा खूप पगार वगैरे कमी असायचं. कुटुंब मोठं होतं, तेव्हा कुटुंब कसं चालायचं. बरोबर. पण आम्ही तेव्हापासून त्यांची प्रेरणा घेतली की बाबा लोकांच्यात गेलं पाहिजे, लोकांच्यात मिसळलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणीत गेलं पाहिजे. अगदी लहानपणापासून लग्न कार्यात सुद्धा जवळ आधी पाणी वाढणे, बरोबर, तालमीत जाणे, खेळणे, अंबावी तालमीत आम्ही जायचो. आणि मग त्यांच्यापासून आम्हाला सवय लागली की बाबा हे करायचं, प्रत्येक गोष्टीत मदत करायला जायचं. गल्लीमध्ये कुठले कार्यक्रम असले, मंदिरात एखादा उत्सव असला, गणेश जयंती असली, या ठिकाणी जाणं, एकमेकाला मदत करणं, वाढणं, करणं, या अशा गोष्टीची सवय लागली. त्यानंतर मग शिक्षण सुरू झालं. शिक्षणात फार काही रस नसायचा नेहमीप्रमाणे. मग प्राथमिक वडिलांच्या शाळेतच 7वीपर्यंत शिकलो. पुढं 8वीला मिरज हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. तिथून मग 10वी पास झाल्यानंतर ACS कॉलेजला, बापूजी साळुंखे कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर मग योग असा असतो, वडील तेव्हा नगरसेवक होते. पण म्हणजे शिक्षक अगोदर प्राथमिक पहिल्यांदा होते, शिक्षक, परंतु नंतर नगरसेवक झाले. हो. आणि नगरसेवक झाल्यानंतर देखील एकच सायकल मुडकी असायची आमच्या वडिलांच्याकडे. आणि सगळ्यांना आशीर्वाद, वडील नगरसेवक. मग मी आपला कॉलेजमध्ये जायला पण कपडे एखादा दुसराच असायचा. बरोबर. पण कधी लाजायचं नाही. आम्ही एखाद्याच्या सायकलवर बसून डबल शीट कॉलेजला जायचं. असं करत 11वी 12वीला होतो. आणि नंतर डॉक्टर, खरं अर्थानं म्हणजे खूप ज्यांचे आभार मानायचे, नेहमी उल्लेख करतो मी त्यांचा, डॉक्टर LR भोसले नगराध्यक्ष होते. अच्छा. ते वडिलांचे अतिशय जवळचे मित्र. हो. आमची परिस्थिती बेताची असली तरी त्यांच्यावर, वडिलांच्यावर खूप प्रेम. आणि त्यांच्या मुलाला MBBSला ॲडमिशन नाही मिळालं, म्हणून त्यांना BHMSला ॲडमिशन बेळगावला घ्यायचं होतं. अच्छा. पण त्याला चांगली कंपनी असू दे म्हणून त्यांनी म्हटला, घरी नेहमी यायचे की गुरुजी तुमच्या मुलाला आपण डॉक्टर करूया. वडिलांची खूप इच्छा होती, पण पैसा नसायचा, त्यामुळे काय व्हायचं नाही. आणि इतकं मेरिटमध्ये आम्ही यायचो नाही. मग वडील म्हटले, माझ्याकडे पैसे तर नाही, डॉक्टर कसं काय करणार, तुम्ही काळजी करू, मी प्रवेश घेतो सगळा म्हटले, आणि तुम्ही नंतर मला थोडे थोडे द्या. असं करत माझा तो प्रवेश झाला. आणि हा इंग्लिश मिडियममधला म्हणजे गोष्टींचा विद्यार्थी, मी मराठी मिडियम. जायला इतकी भीती, पण एक मन सांगतो, आई म्हणत होती बघ संधी आली आपल्याला, या संधीचं सोनं करणं तुझ्या हातात आहे. एकीकडं अभ्यासाची भीती, इंग्रजी येणार नाही आपल्याला फार काय जोरात, बेळगाव म्हणजे खूप इंग्रजीचं गाव. बरोबर. आणि मग गेलो कसा बसा मी त्यांच्याकडे, बेळगावला गेलो. अगदी खूप सगळी मदत डॉक्टर LR भोसलेंनी केली मला मुलाप्रमाणे. आणि मग प्रत्येक वर्गात व्यवस्थित शिकत गेलो, पास होत गेलो. विद्यार्थ्यांची मदत घेतली, वेगवेगळे विद्यार्थी भेटायचे, सिनियर लोक भेटायचे. पण त्यांना विचारायचा प्रश्न, खिशात चिठ्ठी ठेवायची, या मराठी याला काय म्हणायचं. अशा प्रकारे सगळ्यांनी मदत केली. त्यामुळे मी डॉक्टर झालो. आणि डॉक्टर झाल्यानंतर इकडं आलो मिरजेला. मग वडील त्यावेळेला नगरसेवकच होते. म्हणजे बालपण पहिल्यांदा इथं मिरजेतच गेलं? मिरजेमध्ये. सुभाषनगर, मिरजेतला सुभाषनगर नाही, मिरजमध्येच गेलो. ब्राह्मणपुरीमध्ये आपल्या. अच्छा, ब्राह्मणपुरीमध्येच बालपण गेलं. त्याच्यानंतर तुम्ही बेळगावला कॉलेज गेलात. आणि सगळ्यात अंबावी तालमीचे संस्कार सगळ्यात मोठे झाले, चांगले. आणि ब्राह्मणपुरीत असणारे सगळे लोक, वातावरण चांगलं, बोलणं चांगलं, खेळणं चांगलं, शैक्षणिक वातावरण, तालमीतलं खेळाडूचं वातावरण, या सगळ्या गोष्टीमुळं फार चांगलं. म्हणजे मी सगळ्या ब्राह्मणपुरीचे आणि मिरजेचे आभार मानतो की यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी चांगला घडत गेलो. आणि डॉक्टर LR भोसलेंच्या कृपेने डॉक्टर झालो.
डॉक्टरवर आल्यानंतर मग महापालिका नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या होत्या. हां. मग लोक म्हणले आता डॉक्टरांचा उभा करा, गुरुजी राहू दे, तुम्ही थांबा. मला तेच विचारायचं होतं की शक्यतो डॉक्टर झाल्यानंतर आता तुम्ही जसं सांगितलं की शिक्षक बॅकग्राऊंड होती आपली कुटुंबाची, म्हणजे वडील शिक्षक होते वगैरे, त्यानंतर तुम्ही डॉक्टर झालात. परंतु डॉक्टर झाल्यानंतर वैद्यकीय व्यवसाय जेव्हा सुरू असतो तेव्हा अनेक जणांचं असं मत असतं की राजकारणाकडे आपल्याला जायचं नाही आहे, किंवा राजकारण समाजकारण ही काय आपली फील्ड नव्हे, त्या दलदलीत आपल्याला उतरायचं नाही, असं अनेकांचं मत असतं. परंतु तुम्ही डॉक्टर झाल्यानंतर सुद्धा राजकारणाकडे वळलात. तो निर्णय नेमका कसा घेतला? की कोणी वडिलांचं मत होतं की त्याचं गंमत अशी झाली की मला तर राजकारण फार अजिबात रस नव्हता, पण थोडं पेपर वाचायचो, इलेक्शन आली की वाचायचो. हे पक्ष, आम्ही मूळ काँग्रेस प्रेमी, बरोबर, आणि वडील नाही म्हणले उभं राहायलाच पाहिजे. वडिलांच्या डॉक्टर होऊन आल्या आल्या लगेचच? आल्यानंतर लगेच अच्छा. राहायलाच पाहिजे, माझं ऐकायचं म्हटलं. आणि लोक पण मग घरी येऊन सगळे बसले, हो की डॉक्टर तुम्ही उभं राहा. काही गंधच नव्हता आपल्या, तरी पण काय करायचं. मग शेवटी मी वडिलांच्या आग्रहाखातर उभारलो, अच्छा. आणि नेमकं फक्त 13 मतांना पडलो. पहिल्याच पहिल्याच निवडणुकीत पराभव. पहिल्या याच्यात म्हणजे प्रत्येक गोष्टीत यश येताना मला खूप खडतर प्रवास करावा लागला, अच्छा. वडिलांनाही मलाही आमच्या कुटुंबाला. मग पडल्यानंतर ठीक आहे, बरं झालं. आईला म्हटलं आता मी काय परत नाही हुआ ना इलेक्शन वगैरे घेईन. आणि कर्मधार सुदैवानं डांगे साहेबांच्या कृपेनं परत महापालिका 1.5 वर्षात झाली. लगेचच. परत लोकांनाही खूप वाईट वाटलं की फक्त याला डॉक्टरने थोडक्या मतात पडले. म्हणजे त्यावेळी महापालिका फॉर्म झाली, नाही, हां, स्थापना झाली 1.5 वर्षानंतर अच्छा. नगरपालिका. हां हां. मग आता परत लोक लागले, नाही डॉक्टराला तुम्ही उभं राहा. आपण म्हणजे आईला सांगितलं, मी रडलो अक्षरशः. आई मला नको आहे म्हणतं, मला प्रॅक्टिस करायचं आहे, मला सेवा करायची आहे. वडील खूप चिडले, अरे सेवा ही सेवाच करायची आहे, लक्षात ठेव म्हणले. या प्रतिनिधी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर ती सेवा जनतेची करायची, उलट त्याला ताकद मिळते. मग काही नाही, ठीक आहे म्हटलं, परत उभा राहिलो. आणि जनतेचं इतकं प्रेम प्रॅक्टिस करता करता की माझ्या विरुद्ध जवळजवळ 11 उमेदवार होते, सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झाले. एकटा शिवसेनेचं त्याला 600 मतं पडली, मला 2976 मतं पडली. आणि महापालिकेमध्ये म्हणजे पहिल्यांदा इतक्या हायेस्ट मतांनी मी निवडून आलो की ज्याने अजून रेकॉर्ड ते आहे. ते अजून रेकॉर्ड आहे. 2300 पहिल्यांदाच तेव्हा महापालिका फॉर्म पहिल्यांदा महापालिका आणि पहिल्यांदाच तुमचा एवढा मोठा विजय झाला. ओके. त्याच्यानंतरचा अनुभव म्हणजे नगरसेवक झाल्यानंतरचा अनुभव कसा होता? म्हणजे पहिल्यांदाच नगरसेवक झाल्यानंतर याची काही फारशी माहिती नव्हती, गंध नव्हता. पण आता झालं म्हणण्यात तर सगळ्यांच्या मदन पाटलांच्या गटातून आम्ही होतो सगळे, काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी पक्ष तेव्हा होता. आणि मग गट तट हे आपल्याला काय फारसं त्यातली माहितीच नव्हतं, पहिल्यांदा झालं सुरुवात असल्यामुळं. आणि पहाटे अचानक कळलं की मी उपमावर होतोय. आश्चर्य धक्का, सुरुवातच अशी झाली. ओके. आणि उपमावर होतो, मी होतो सांगलीमध्ये, त्या कर्णाच्या गावामध्ये मदन पाटलांच्यावर होतो. आणि उपमावर पेपरच दाखवला मला सगळे आणून. अरे बापरे म्हणलं, काय काय मला कळलं. म्हणजे पहिल्यांदाच नगरपालिकेची स्थापना, महानगरपालिकेची स्थापना झाली, त्यानंतर तुम्ही पहिल्यांदाच नगरसेवक झाला आणि पहिल्यांदाच तुमच्याकडे संधी चालून आली की पहिलेच उपमहापौर पद. तो नेमका म्हणजे कारकिर्दीतला, तुमच्या राजकीय कारकिर्दीतला एखादा अविस्मरणीय क्षण म्हणता येईल तोच होता की आणखी तुम्हाला? खूप अविस्मरणीय प्रसंग तो. आणि कर्नाळमधून निघत येताना वेशीमध्ये मला अगदी रस्त्यावरती पाठ ठेवून पायावरती पाणी घालून मला तिथं स्वागत सुरू झालं. लोकांचं म्हणजे अजून निवडणूक होण्यापूर्वीच त्यावेळी. म्हणजे हे लोकांचं प्रेम खूप म्हणजे दिलं लोकांनी. आणि प्रचंड मताने इथं निवडून जे दिलं होतं ते कधीच विसरू शकत नाही. आणि वडिलांनी जे काम केलं होतं, जवळजवळ 15 वर्ष वडील नगरसेवक, 17 वर्ष, खूप 17 वर्ष नगरसेवक वडील आहेत. आणि तेव्हा विविध पदावरती काम केलं त्यांनी, पण प्रामाणिकपणे काम केलं. डॉक्टर NR पाठक माझे आमदार होते, ते मला नेहमी म्हणायचे, पत्र पाठवायचे, देशभक्त ज्योतिराम मेथे, दत्त चौकामध्ये लाईट गेलेली आहे. म्हणजे मला खूप बरं वाटायचं की वडिलांना देशभक्त म्हणणारा एवढा थोर मोठा माणूस आहे आणि तो माझ्या सर्वसामान्य वडिलांना देशभक्त म्हणतोय, हे खूप अप्रूप होतं त्यावेळी. मी अजूनही पत्र जपून ठेवली त्यांची. जसं तुम्ही आम्हाला सांगितलं की वडिलांच्या काळापासून आणि तुमची आत्ताची राजकीय कारकीर्द, तुम्ही सुरुवातीपासूनच राष्ट्रीय काँग्रेस पक्षासोबत काम करत आहात. आणि अजूनही तुम्ही त्या पक्षासोबत आहात शेवटपर्यंत. राजकारणातली पदं असोत किंवा पक्षीय पातळीवरची संघटनात्मक पदं तुम्ही भूषवली या काँग्रेस पक्षातर्फे. तुम्हाला कधी असं वाटलं नाही का की काँग्रेस पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जावं, किंवा तुम्हाला असं कधी समोरच्या एखाद्या पक्षाकडून ऑफर आली नाही का की आमच्या पक्षात या, तुम्हाला मोठं पद देऊ वगैरे? बऱ्याचदा ऑफर आली, पण आमच्या वडिलांनी आम्हाला नेहमीच म्हणायचे
जे काय आहे ते काँग्रेसमुळं आहात, लक्षात ठेवा. तू डॉक्टर झालास काँग्रेसमुळं झालास, जे खातोयस रोज ते काँग्रेसमुळं, देशाला स्वातंत्र्य या पक्षाने मिळवून दिलेलं, लक्षात ठेवून. आणि नेहमी माणसाने एकनिष्ठ राहावं, एक म्हणजे एकच. त्याला जोडून असा माझा प्रश्न होता, की आज तुम्ही एवढी वर्ष एकाच पक्षात काम करताय. पण आजकालच्या या दिवसागणिक पक्ष बदलण्याच्या जमान्यात तत्त्वांशी एकनिष्ठ राहणारी माणसं किंवा विचारधारेशी तडजोड न करणारी माणसं ही कमी झाली आहेत का? किंवा कमी होत आहेत का? आणि तसं असेल तर त्यामागचं कारण तुम्हाला काय वाटतं? हे नक्कीच कमी व्हायला याचं कारण काय, की राजकारणामध्ये आल्यानंतर काही गोष्टीचे वशिले असतील किंवा प्रयत्नांना असतील. कुणी संस्था काढल्या, कुणी शाळा काढली, कुणी कारखाने काढले. पण या कारखाने, शाळा, संस्था, इतर काही गोष्टी चालवत असताना काही तिथं थोड्याफार चुका घडल्या असतील. पण त्या चुकाचा इतका मोठा उहापोह करून काही लोकांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला मग ती भीती दाखवण्याचा प्रकार झाला. मग त्यात ब्लॅकमेलिंग म्हणतात त्याला. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी झाल्यामुळं मग या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं या पक्षात आणि मग सत्ताकरण, अर्थकारण ह्या एकमेकाला पूरक होत गेल्या. त्यामुळं पक्ष बदलण्याची प्रक्रिया अशी वाढत गेली. पण एकनिष्ठ जी माणसं आहेत ती राजकारणापासून थोडीशी दूर राहिली. पण त्याने असे पक्ष बदलणं किंवा काही गोष्टी नाही केल्या. पक्ष कोणी बदलले की ज्याचे कुठेतरी हात अडकलेले आहेत. हां. असे लोकांनी थोडे पक्ष बदल केला. पण ते आम्हालाही रुचलेलं नाही आणि रुचणार पण नाही कधी. आम्ही म्हणून त्याच्यावर थोडंसं दूर राहतो, प्रयत्न करतो. पण वाईट वाटतं की वेदना होतात, की समाजामध्ये मग पुढच्या येणाऱ्या पिढीनं काय घ्यायचं? एकनिष्ठ कुठे राहणार? एका घरात जर 2 पक्ष व्हायला लागले, तर नाही ना मग. ते नैतिकता राहत नाही असं वाटतं. नैतिकता हां, बरोबर. आणि राजकारण हे अर्थकारणाचं होऊन बसले. त्याच्यामागे स्वार्थ वाढला आहे. पूर्वी असं नव्हतं. राजकारण म्हणजे सेवावृत्ती होती. ती सेवावृत्ती कमी झाली. वैयक्तिक स्वार्थाकडं वैयक्तिक जास्त स्वार्थाकडं कल वळत आजकालचा. गेल्यामुळं आणखी एक प्रश्न असा आहे, की राजकारणात काम करत असताना आजकाल आपण बघतो, की अगदी शत्रुत्व असल्यासारखी वागतात लोकं, की दुसऱ्या पक्षाचा आहे, तर तो आपल्या पक्षाचा नाही, त्याचं काम करायचं नाही वगैरे असेही आपण काही ठिकाणी किस्से ऐकलेले बघतो आपण, टीव्हीवरती बातम्या बघतो. परंतु तुमच्या वेळी असं नव्हतं आणि तुमच्या बाबतीत तसे किस्से अनेक ऐकू येतात. बरेचसे दुसऱ्या पक्षांचे लोकही तुमचे मैत्रीपूर्ण संबंध असलेले तुमच्याविषयी सांगतात, की डॉक्टर साहेबांनी आमचं काम केलं होतं. तर हे नेमकं कसं काय? राजकारणामध्ये नेतासुद्धा चांगला असावा लागतो. आता आमचे नेते होते मदन पाटील. लोक त्यांना भ्यायचे. पण माझा अनुभव वेगळा आहे. अतिशय निखळ मैत्री करणारा माणूस. जवळ घेऊन बसणार, प्रश्न समजावून सांगणार. आता मी उपपौर झाल्यानंतर मला म्हणते, "डॉक्टर तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे." कारण महापौर अशिक्षित आहेत, लेडीज आहेत. त्यामुळे जबाबदारी तुझं काम मोठं आहे. रोजच्या रोज वेळेत महापालिकेत आलं पाहिजे, लोकांचे प्रश्न ऐकून घेतले पाहिजेत आणि त्याचा निपटारा केला पाहिजे. म्हणजे हे नेत्यानं इतकं सांगणं, शाळेतल्या शिक्षकासारखं, असा मदन पाटलासारखा नेता पाहिला नाही मी. आणि मदन पाटलांचं असं असायचं, लोक घाबरायचे. पण कामाला इतकं चाणाक्ष माणूस, विरोधी पक्षातले असले तरी काम करायचंच. इलेक्शन आले की तेवढंच विरोध असायचा. शिक्षण मंडळाचा एक कार्यक्रम होता आणि तिथं बरेच लोक आदर्श शिक्षक पुरस्कार द्यायचे होते. मग बरेच लोक मदन भाऊंच्याकडे जायचे, "सर आमच्या मिसेसचं नाव सांगा, आमच्या बहिणीचं नाव सांगा, आमच्या मुलीचं नाव सांगा." असं. मग मला मदन भाऊनी बोलवलं, "डॉक्टर तो शिक्षक दिनाचा कार्यक्रम आहे, बरेच लोक माझ्याकडे येतात. मी तुम्हाला फोन करून सांगेन यांच्याकडे लक्ष द्या, बघा. पण तुम्ही जो क्रायटेरिया ठेवलेला आहे, तुम्ही जे नियम अटी ठेवले आहेत, त्या नियमामध्ये बसतात त्यांनाच आदर्श शिक्षक पुरस्कार द्यायचा." म्हणजे असे नेते कमी आजकाल ह्याच्यात दिसत नाहीत, की हे झालंच पाहिजे, फोनवर दम द्यायचा. असं नव्हतं, बरोबर. की ज्या नियमामध्ये बसतात त्यांनाच तुम्ही पुरस्कार द्या. काटेकोर नियम मी पाळतो. म्हणजे हा नेता असा होता. एखादा ठराव होता एक महापालिकेमध्ये, की मिरज नगरपालिकेचं नाट्यगृह बांधायचं होतं आणि सगळ्यांनी ठराव केला, की ते नाट्यगृह रिपेरी करायचं आणि त्याला 1.5 कोटी रुपये खर्च करायचे. तर सभागृहामध्ये 74 मी एकट्याने विरोध केला त्याला, की माझा विरोध नोंदवा आणि तुम्ही मंजूर करा. मग माझ्यानंतर विवेक कांबळे उठले, परत माझाही विरोध नोंदवा. म्हणजे 2 विरुद्ध 72. विरोध कशा करण्याकरता त्यावेळी म्हणजे? मी म्हटलं नवीन करा ना. 1.5 कोटी रुपये खर्च करणं त्यावेळेला.
तर आणखीन कोटी रुपये घाला आणि नवीन नाट्यगृह मिरजेला द्या, की लोकांची मिरज ही म्हणजे आरोग्य पंढरी आहे, तशीच नाट्य पंढरी आहे. अनेक कलाकार इथं होऊन गेलेत. आपल्या अंबाबाईच्या नवरात्र उत्सव मोठा असतो. अनेक गायक तिथे येतात, अनेक अभिनेते येतात आणि ते सेवा देतात. तर अशा ठिकाणी तर चांगला नाट्यगृह म्हणून मी आग्रह धरला. मग ते शक्य होतं ना, 72 विरोध 2. पण आमची महासभा संपल्यानंतर मदन पाटलांनी बोलवून घेतलं. त्यांनी तक्रार केली की डॉक्टर मी ते असा विरोध करतात, ते करतात, हे करतात. मला फोन लावला, डॉक्टर काय अडचण आहे? भाऊ म्हटलं, मिरजेला एक नाट्यगृह नवीन झालं तर काय वाईट आहे तुम्हीच सांगा म्हटलं. मी टेंडर मागत नाही आहे म्हटलं, पण नाट्यगृह नवीन व्हावं ही जनतेची भावना आहे बरेच वर्षापासून, ते व्हायला पाहिजे. बाकी का मग विरोध का? तर तो कोण ऐकत नाही ना. रिपेरी काढले म्हणजे त्यांनी 1.5 कोटी रुपयाची. ठीक आहे म्हणजे सगळ्यांना बोलवून घेतलं, घरी बोलवलं, घरी गेलो. मग मी त्यांना समजून सांगितलं की हा एवढा खर्च आहे, नाट्यगृहाला 100 वर्ष झालेली आहेत आणि 100 वर्षानंतर नाट्यगृह रिपेअर करता येत नाही आणि तो वास्तू नवीन करायला पाहिजे असा नियम आहे शासनाचा. ते नियमावली त्यांना दाखवली. भाऊना पटलं. भाऊ म्हणजे डॉक्टर तुझं बरोबर आहे. यांना सगळ्यांना रागवलं त्यांनी. अरे काय चुकीचं आहे म्हटले, 100 वर्षाचं तुम्ही सजवताय म्हटले बैल आणि अशा पद्धतीने करू नका, नवीन नाट्यगृह आणि 6 महिने थांबा. म्हणजे बजेट नाही. मग मी गणेश ठाकूर कोणतरी होते ऐकते त्याला, त्यांना एक टोकन अमाऊंट धरा म्हटले या बजेटला. 25,000 टोकन अमाऊंट धरली आणि भाऊंच्या आदेशानं नवीन नाट्यगृह मिरजेला झालं. म्हणजे नेता असा होता की नाही तर दुसरा नेता म्हटला असता की काय विरोध नोंदवानी करून टाका, असं नाही. खरं सांगितलं की एखादी गोष्ट ही करायला पाहिजे, ती करत नसतील बरेच वर्ष, तर आम्ही म्हटलं हे झालं पाहिजे. तर त्यांना वाटतं की आम्ही मुद्दाम विरोध करतो, जनता विरोध करतो, आम्ही विरोध. अरे जनतेचं जे बरोबर आहे हे तुम्हाला पटवून सांगणं म्हणजे तुमचा विरोध नाही. आमचा तुम्हाला विरोध नाही आहे. हे काम झालं पाहिजे, ही घडलं पाहिजे. आता सांगली शहरामध्ये अमुक गोष्टी घडल्या पाहिजेत. मिरज शहरामध्ये गोष्टीची गरज आहे. मिरज शहरामध्ये नाट्यगृह नव्हतं आपल्याकडं, जुनं होतं. स्मशानभूमी नव्हती आपल्याकडं. ती म्हणजे माझ्याबरोबर सगळेच आमचे किशोरदादा असतील, विजय धुळवळ असतील, अशोक खटावकर असतील, सगळ्या मंडळींनी प्रयत्न करून आम्ही ते केलं. हे करणं गरजेचं आहे ना. आपण लोकप्रतिनिधी ज्यावेळेला जातो काम एखाद्या संस्थेमध्ये, तिथं मग काम केलं पाहिजे. केवळ नुसतं नगरसेवक पाठी घराबाहेर बोर्ड लावून उपयोग नाही. आम्ही कधी अजूनपर्यंत लावले नाही घराबाहेर बोर्ड नगरसेवक म्हणून. पण काम केलं पाहिजे ह्या त्या दोहे. आता सांगलीमध्ये जे गार्डन एखादं होतं पूर्वी, प्राणी संग्रहालय हे ते, तर इतकं लोकांना अप्रूप असायचं ते की मुलांना बघायला मिळायचं खरं. सिंह, वाघ, काही प्राणी बाकीचे, कोल्हा असेल, इतर प्राणी असेल, पक्षी असतील, हे बघितल्यानंतर मुलांना खूप बरं वाटायचं. आता ते गेलं आहे ना सगळं. अजूनही विशाल पाटलांना विनंती केली की बघा कुठल्याही परिस्थितीत परमिशन मिळवा आणि दंडोरी डोंगराजवळ जागा घ्या, पण मोठे प्राणी संग्रहालय करा. लोकांना आज चित्रात पाहायला मिळतात मुलांना वाघ, सिंह. सर्कशीमधनं प्राणी कमी झाले, तर अशा गोष्टी व्हायला पाहिजेत. सांगलीमध्ये काळीखणा आहे, ती विकसित केली पाहिजे. तिथं एक चांगलं स्टेशन होईल, लोकांना विरंगुळा आहे, हे आहे. नाना नानी पार्क केलं तर सांगलीमध्ये. आता आम्ही स्वच्छतेचा एवढा प्रश्न होता, महापालिकेत झालेल्या बजेट फक्त आमचं 46 कोटी होतं. मग त्यावेळेला आयुक्त चांगले होते, नितीन करीर साहेबसारखे, गुप्तासारखे. त्यांनी मला पाठवलं नाशिकला, त्या महापालिकेतून तुम्ही थोडा अभ्यास करूया म्हणून. नाशिक महापालिका. मग तिथं आम्ही गेलो. प्रचंड स्वागत केलं त्या लोकांनी. आपली मिरजेची पण काही लोक होते तिथं. त्यांनी येऊन अगदी म्हणजे खूप मनापासून स्वागत केलं त्यांनी. मग तिथं बघितलं घंटागाडीचा प्रकार तिथं होता. ओके. मग मी मोटरसायकलवर बसून त्या मुकादमच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या बोळाच रस्त्यात, छोटे रस्ते, मोठे रस्ते, कच्चे रस्ते या ठिकाणी फिरून पाहिलं घंटागाडी कशी जाते, लोक कचरा कसा आणून टाकतात, तो डेपो कसा तिकडे हलवला जातो, हे सगळं पाहिलं आणि त्याचा अभ्यास करून सगळं आम्ही आयुक्तांना, मी होतो, किशोर शाह होते, किशोर आमदार होते, विजय धुळवळ होते, बरेच आम्ही 8-10 जण गेलो होतो. पण मला त्यांनी तुम्ही जावं असं त्यांनी सांगितलं करीर साहेबांनी. म्हणजे माझ्या अंडर ही सगळी टीम आम्ही घेऊन गेलेलो. त्यानंतर ते आपल्याकडे इम्प्लिमेंट झालं. हो, त्यानंतर चांगली घालून शिकत होते, किशोर शाह होते, किशोर आमदार होते, विजयराव होते, जे अजूनही चालू आहे. हो, अजून सुरू आहे आणि ते बरं वाटतं. त्यामुळे कचरा उठाव किती चांगला झाला आहे, चांगलं आहे. त्यामुळे स्वच्छ आपली चांगली गटारी बंद झाल्या, ड्रेनेज चांगलं झालं. म्हणजे या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. घंटागाडी करणं, आता स्टेडियमचं काम होतं सांगलीमध्ये, तो अपुरं राहिलं. शिवाजी क्रीडांगणाचं बऱ्यापैकी थोडं काम झालं आहे. म्हणजे शहरातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता हा आपला ब्राह्मणपुरीमधला रस्ता, कार्यालय रस्ता, हा अगदी मुंबईतला तो कुठला एक मुख्य रस्ता आहे, त्या रस्त्याप्रमाणे आपण दोन्ही बाजूला फुटपाथ, छोटेसे पथदिवे असं छान करण्यासाठी आपण 2-3दा प्रयत्न केला.
पण ह्या आपल्या रस्त्यात अतिक्रमण असणाऱ्या लोकांनी सहकार्य न केल्यामुळं कारण देश विदेशातून सुद्धा आपल्याकडे लग्न करायला लोक येतात. भारतात तर सगळ्या ठिकाणी लग्न येतात. लग्न करणार बरोबर. आणि त्यामुळे इथे थोडंसं चांगलं सौंदर्य व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला, पण ते करू शकलो नाही. बऱ्याच गोष्टी अशा करायच्या होत्या आपल्याला. आणखीन एक योजना सांगितली महापालिकेत की झाडे लावा, झाडे जगा, नुसते करू नका. की महापालिका ओपन स्पेस बरेच आहेत, त्या ठिकाणी प्रत्येक आवाहन करा कुटुंबाला की तुमच्या कुटुंबाकडून 5,000 महापालिकेला जमा करा आणि एक झाड तुम्ही लावा. त्या 10 बाय 10ची जागा त्यांना त्या स्मृती म्हणून मग माझे आजोबा असतील, पणजोबा असतील, की त्यांनी आठवड्यातून 15 महिन्यातून जाऊन त्या झाडाची सेवा करावी. झाड विकसित होईल, जागा स्वच्छ राहील आणि त्यांचे स्मृती जागृत राहतील. म्हणजे मुलांना नातवांना कळेल की हे माझ्या आजोबांचं झाड आहे. अशा पद्धतीने आम्ही सुचवलं होतं, पण काही गोष्टी करतात. बजेट कमी असायचं, उत्पन्न कमी असायचं, त्यामुळे काही गोष्टी केल्या, काही गोष्टी झाल्या नाहीत. आणखी एकदा असंच झालं, माझं सगळ्यांनी डॉक्टर विरोध केला असं त्याचं. मला विचारलं परिस्थिती, हो म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे, तुम्ही सांगा, माझं काही मत नाही. तर असा नेता दुर्मिळ आहे ना, की एका नगरसेवकाचं 70च्या विरोधात एक नगरसेवकाचं ऐकायचं, ऐकून घ्यायचं आणि त्याला न्याय द्यायचा. असे नेते आता कमी झालेले आहेत की दबावाला बळी पडून त्यांचं ऐकून एखादं काम करणार असं नव्हते मदन पाटील. तेव्हा मदन पाटला आयुष्यात कधी न विसरणार, म्हणजे खरोखर म्हणजे दुर्दैव आहे सांगितलं की अजूनही मदन भाऊ आमच्या हवे होते. म्हणजे पक्षातीत मैत्री जपणं किंवा पक्षाच्या बाहेर जाऊन मैत्री जपणं हे त्यांच्याकडून तुम्ही शिकलात. भयंकर शिकलो. आता आमच्या सभागृहामध्ये नीता केळकर होत्या, स्वाती शिंदे होत्या, मोडक होते, तुम्हाला सांगतो दिगडे वहिनी होत्या. आम्ही एकमेकाची कामं करायचो. एकदा तर एक आता नाव सांगत नाही पण नगरसेवक अक्षरशः रडकुंडे देऊन बसले होते दुपारच्या वेळेला. दुसऱ्या पक्षाच्या होत्या. दुसऱ्या पक्ष, भाजपचे होते. का पक्ष म्हणजे इलेक्शन, माझा तर म्हणजे आमच्या दृष्टीने पक्ष इलेक्शन पुरतं, इलेक्शन संपली की दुसऱ्या दिवशी मित्र सगळे. आम्ही काही शत्रू नव्हे, विचारांची मतभिन्नता असते. मग त्याने रस्त्याचं एक काम होतं, मला वाटतं मला सभापती शामराव मुळके होते. म्हटलं मॅडम मला पत्र द्या. 2 रस्त्याची कामं होती. मी शामराव मुळके म्हणजे हे आपल्या, मी त्यावेळेला स्थायी समिती सदस्य होतो, हे आपल्या याच्यात ऐनवेळच्या ठरावामध्ये घाला आणि 2 रस्ते मंजूर करा म्हटलं. मॅडम बराच वेळ बसतात आणि नाराज झालेत त्या, असं मी त्यांना रिक्वेस्ट केली. शामराव मुळकेने मग तो घेतला आणि काकोडकर आमचे नगरसचिव होते, त्यांना सांगितलं की डॉक्टर मेहते सरांनी सांगितलं तर तेवढे 2 ठराव ते घ्या. तर त्यांनी रस्ते मंजूर झाल्यानंतर त्यांना टेंडर निघाल्यानंतर मला बोलवून म्हटले, डॉक्टर मेथे तुम्ही आमच्या खरोखर भाजपमध्ये पाहिजे होता म्हटले, ही तुमची कामाची पद्धत आवडली मला. म्हटलं मी भाग्यवान आहे, मला कोणीतरी चांगला म्हटलं. म्हणजे हे विरोधक आम्ही, म्हणजे पूर्वी कसं होतं की दुसऱ्या जरी पक्षातलं असलो तर मी खेळी मिळणं जनतेची सेवा करण्यासाठीच एकत्र आलेलो होतो, हे लक्षात होतं. पण आता जर आपण पाहिलं तर एकमेक शत्रूच असं नाही राहिलं. म्हणजे हे नसायला पाहिजे की दोघंही पक्ष जरी असते, 2 विरोधक असले, जनतेच्या सेवेसाठी आलो आपण, ह्याचं भान विसरत चाललेत लोक. स्वतःचाच विकास करण्यासाठी सगळे गुंतलेले आहेत आता. त्यामुळे कधी कधी वाईट वाटते. आणि मदन भाऊसारखा नेता खरंच दुर्मिळ जातात. तुम्ही मदन भाऊंची वारंवार आठवण काढता, त्यांचे बरेचसे किस्से तुम्ही सांगितलेत. तुमच्याबरोबरची अशी एखादी आठवण आहे का की जी तुम्ही कधीच विसरू शकणार नाही? उपमहापौर झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी नवीन महापालिका, तेव्हा नवीन बाळ जन्मासारखी आवाज होती. इतके दिवसातून एक 20-25 सत्कार असायचे आणि प्रत्येक ठिकाणी मदन मला घेऊन जायचे. वहिनी फार बोलायच्या नाहीत महापौर, त्यामुळे मला थोडंफार मी पण अडखळत बोलायचो. पण भाऊ म्हणते तयार हो, बोल, चुकू दे पण बोल. म्हणजे कार्यकर्ता कसा मोठा करावा, सर्वसामान्य कार्यकर्ता कसं मोठं करावं हे त्यांच्याकडून शिकावं. त्यावेळेला मदन भाऊ मला वाटते खासदार होते आणि नुकतंच इलेक्ट्रॉनिक टेलिफोन सेवा सुरू झाली होती. तर त्या कमिटीवर असल्यामुळं जिल्ह्यातले सगळे टेलिफोन एक्सचेंजचे उद्घाटनं मदन भाऊंचे असायचे. प्रत्येक ठिकाणी मला घेऊन जायचे. म्हणजे मी तर सर्वसामान्य माणूस होतो, सर एक साधा डॉक्टर होतो, होमिओपॅथी डॉक्टर मी. पण कार्यकर्ता मोठा कसं करायचं, प्रत्येक ठिकाणी मला डॉक्टरांना अध्यक्ष करा, मी आहे असं. म्हणजे ठिकाणी त्यांनी किंमत एवढी द्यायची की सर्वसामान्य माणूस मोठा झाला पाहिजे. मला अरे मी किंमत दिली तर लोक तुम्हाला जास्त किंमत देतील ना, म्हणणार मी मोठा आहेच पण तू कधी मोठा होणार, असं त्यांच्या डोक्यात असायचं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी घेऊन जायचं. आणि मुंबईत एकदा दिल्लीमध्ये आम्ही गेलो होतो, त्यांचा वाढदिवस होता आणि भाऊंच्या आईचा मला फोन आला की त्यांना कुठल्याही परिस्थितीत दत्त मंदिरात नेऊन आला. दिल्लीमध्ये बहिणीचा फोन आला मला
आणि आमचे सगळे नगरसेवक जेवायसाठी वाट बघत बसले ते. त्यांना भूक लागली होती आणि एक महत्त्वाच्या 2 भाज्याची ऑर्डर दिली होती. भाऊ म्हटलं अरे ते भाजी द्यायला पाहिजे त्यांना, ते जेवायला भूक लागली, त्यांना त्यांचा फोन आल्यासारखा. मग मला असं माईंचा फोन होता की यांना कुठल्या वेळी दत्ताच्या मंदिरात न्यायचं. आणि दिल्लीमध्ये दत्त मंदिरच मिळेल ना कुठं. बऱ्याच ठिकाणी जाणारे मी म्हणणार ह्या दत्त मंदिर आहे क्या, म्हणजे ओ क्या होत आहे ते काय कोणाला कळायचं बऱ्याच ठिकाणी. शेवटी एका ठिकाणी जयपूर रोडला आपली कराडची 2 माणसं भेटली आणि त्यांनी आम्हाला जयपूर रोडला दत्त मंदिर दिलं. पण आईचं याही वेळेत म्हणजे जसे बाहेर लोक काही बोलतात, पण आईचा शब्द इतका प्रामाणिकपणे त्यांनी मांडला आहे की नाही डॉक्टर जय. मग मला म्हणणं राहू द्यायचं डॉक्टर गेलो म्हणून सांग, नाही म्हटलं असं नाही. मग शेवटी ते दत्त मंदिरात जाऊन मग आम्ही ते भाजी आणि ते जेवणाचं साहित्य त्यांना घेऊन गेलो आम्ही. म्हणजे घरच्यांवर देखील किती ते मानत होते आईला देखील, हे मला त्यावेळेला कळालं की बाबा एवढा मोठा माणूस असून आईचा शब्द नाही त्यांनी डावलला आणि दत्त मंदिराला जाऊनच आपण हे वाढदिवस नंतर साजरा केला. असे अनेक प्रसंग भाऊंच्यावर पण म्हणजे बघायला मिळाली. नागपूरला जायचो मी अधिवेशनाला घेऊन जायचे, तर जाताना ठिकठिकाणी आमदार भाऊंचे इतकं मोठं स्वागत करायचे की भाऊ म्हणजे आम्ही फार भाग्यवान समजतो की भाऊंच्या छत्राखाली आम्ही तयार होतो राजकारणामध्ये. पण दुर्दैवानं आम्हाला लाभले नाहीत. हे फार खंत राहील आयुष्यात. सध्या असं दिसतंय की मेनस्ट्रीम राजकारणापासून सध्या तुम्ही थोडेसे दूर झालेले आहात आणि वैद्यकीय व्यवसायात पूर्ण वेळ तुम्ही देत आहात. तुम्ही असो, फॅमिली असो, सगळेच जण मेनस्ट्रीम राजकारणापासून थोडेसे लांब आलेले आम्हाला दिसत आहे. तर असं का? राजकारण वैद्यकीय सेवा प्रभावित करतं म्हणून, की आणखी काय त्याच्यामागं कारण असेल? नाही राजकारणातून दूर याचा अर्थ काय की राजकारणामध्येच सगळं काही मिळवलं, म्हणजे शिकलो, मोठा झालो, लोकांनी मदत केली, लोकांनी प्रेरणा दिली, हे कधीही विसरू शकणार नाही. पण राजकारणामध्ये अशा गोष्टी आता यायला लागलेल्या आहेत की अर्थकारण पाहिजे, निवडणूक लढवायची तर पैसे पाहिजे. पूर्वी आमच्या कुठल्याही इलेक्शनमध्ये लोकांनी पैसे घेतले नाहीत, पैसे मागितले नाहीत. पण आताच्या निवडणुकीमध्ये विरोधकच इतके पैसे खर्च करायला लागला आहे, त्यामुळे भीती वाटायला लागली राजकारणात राहायचं का नाही. पण लोकांची सेवा करत नेहमी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आम्ही सेवा काय करणार, लाईट गेली आहे, रस्ता झालेला नाही आहे, कुठं किरकोळ भांडण आहे, मुलगा ऐकत नाही, शिकत नाही, असे आम्ही तुमच्या वेळेचं ग्रासरूटला आम्ही राजकारण. काम करतो की या गोष्टी सर्वसामान्यांच्या घरात जर सुधारल्या, म्हणजे हे प्रश्न सुटले, तर ते घर आनंदी राहते. आणि आम्ही आनंद त्याच्यामध्येच पाहतो. एखादं घर मोठं झालं, एखाद्या घरातला मुलगा शिकला, एखाद्याला चांगली नोकरी लागली, तो कुटुंब मोठं होतं आणि ते पाहून कुटुंबातली इतर मुलं, व्यक्ती सुधारायचा प्रयत्न करतात, त्यांची प्रगती होती. तो आम्हाला आनंद सगळ्यात मोठा आहे. वैद्यकीय व्यवसाय आणि राजकारण यासोबतच काही वर्षापूर्वी आपण गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये प्रिन्सिपल या पदावर रुजू झाला. तर शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव कसा आहे? 1991मध्ये माननीय पृथ्वीराव पाटील यांनी मला तिथं काम करण्याची संधी दिली आणि तेव्हापासून अविरत अजूनही त्या संस्थेत मला काम करायची संधी त्यांनी दिली आहे. आणि गेले 15 वर्षामध्ये त्यांनी मला प्रिन्सिपल या प्राचार्य पदावरती काम करण्याची संधी दिली. विद्यापीठावरती सिनेट मेंबर म्हणून 10 वर्ष काम केलं. ह्या पृथ्वीराव पाटलांच्यामुळे मला मिळाली संधी. राजकारणामध्ये मदन पाटील, प्रकाशभाऊ पाटील या लोकांनी ही संधी दिली. आनंदराव मोहिते असतील आणि माझे आईवडील, माझं सर्व कुटुंब यांनीच खूप प्रयत्न केल्यामुळे मी हे सगळं करू शकलो. आणि शैक्षणिक काम करताना आनंद इतका वाटतो की एखाद्या गरीब कुटुंबातलं एखादी मुलगी आली, मुलगा आला आणि त्यानं प्रवेश घेतल्यानंतर तो ज्यावेळेला डॉक्टर होऊन जातो, तर मनाला इतका आनंद होत असतो की पैसे नसतात, पालक कसे करत असतात. आम्ही पालकांना समजावून सांगून, आमच्या मॅनेजमेंटला सांगून या लोकांना पुढं ढकलण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे करताना इतका म्हणजे राजकारणात काही करण्यापेक्षा अशा गोष्टीत मुलांना शिक्षणाला प्रवृत्त करणं, त्यांना म्हणजे पुलअप करणं, अभ्यास का करायला पाहिजे, तुमचे आईवडील कसे कष्ट करतात, कशी फी भरतात, हे सांगण्यात पण एक मजा असते. आणि ते काम हे करत असताना गेली जवळजवळ 32 वर्ष खूप समाधान वाटतं ते काम करताना सुद्धा. तिथं देखील काम लोक घेऊन येतात कॉलेजमध्ये की डॉक्टर तुम्ही आहे काय, आहे म्हणून काय काम आहे, तर रस्त्यावरचं लाईट गेलेली आहेत, अजूनही काम लोक मला सांगतात. मी विनोदात म्हटलं अरे मी नगरसेवक नाही झाला, मला काय सांगतोस काम, हे म्हटलं आमचं नगरसेवक तुम्हीच आहे म्हणते. म्हणजे लोकांचं इतकं प्रेम आहे की मी नगरसेवक आहे तरी तुम्ही आमचे नगरसेवकच आहे म्हणतात. म्हणजे हे बरं वाटतं की यांचं इतकं मनापासून आपल्यावर प्रेम करतात, मग आपण त्यांचं काम नाही का करायचं. आम्ही फोन करतो नगरसेवकांना, बाबा असं असं काम आहे करतात. आणि आपुलकीनं आम्ही बोलतो, त्यांच्याशी सांगतो. एखादं नाही काम तर नाराज होत नाही,
कारण 10 कामातली 4 कामं नाही होणार, सगळीच कामं होणार नाही. तर या तीनही क्षेत्रात आपण आता एवढी वर्ष झालं काम करताय. या तीनही क्षेत्रात काम करताना नेमकी आव्हानं तुम्हाला काय वाटतात किंवा अडचणी किती आल्या तुम्हाला? अडचणी खूप आल्या, पण आम्ही आयुष्यामध्ये कुणाचं वाईट किंवा वाईट चिंतलं नाही किंवा वाईट कुठलं एखादं काम केलं नाही, कुणाला त्रास दिलेला नाही. त्यामुळे शक्यतो कधीच वाईट प्रसंग आला नाही. आले प्रसंग बरेच, पण परमेश्वर आणि जनता आपली, त्यांचं प्रेम आहे. आईवडिलांचं प्रामाणिकपणा आणि आम्ही प्रामाणिकपणे करत गेलो. अतिशय काही प्रसंग आले, पण त्यात शांत राहिलो, संयम ठेवला. कधी कधी आर्थिक तर इतकी टंचाई यायची खूप, म्हणजे मुलांना शिकवत असताना फी भरायला पैसे नसायचे, हे नसायचे, पण संयम सोडला नाही किंवा चुकीच्या मार्गानं अजिबात गेलो नाही. त्यामुळं आज इतकं खूप चांगलं परमेश्वर आणि जनतेच्या कृपेनं झालेलं आहे. आई वडील तर प्रश्नच नाही, पण हे लोकांचे पण प्रेरणा, प्रोत्साहन, आशीर्वाद, माझे पेशंट असतील, माझे मतदार असतील, ह्या सगळ्यांनी खूप प्रेम दिलं. त्याच्यामुळेच ही माझी मुलं चांगली शिकली आणि मी प्रामाणिकपणे राहिलो म्हणून माझी सगळी मुलं शिकली चांगल्या प्रमाणात. भावाची मुलं शिकली. आज घरामध्ये 7 डॉक्टर झालेत. 7. 7. 2 MD, माझा मुलगा MD आहे, सून MBBS आहे, मुलगी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे. भावाची 2, एक सूनबाई MD पॅथॉलॉजी आहेत, एक मुलगा BHMS आहे, दुसरी सून डेंटिस्ट आहे. मी परमेश्वरनं खूप दिलं. देवाचे रोज आभार मानतो मी, की बाबा तू माझ्यासारखे अनेक भक्त आहेत, मला इतकं तू सुख दिलं आहेस, की हे देवाला विनंती कर की असेच सगळ्यांच्या घरोघरी असे चांगली प्रगती होऊ दे आणि कुटुंब सुधारायला पाहिजे, सुशिक्षित झाले पाहिजे. लोकांचे कष्ट बघितले की वेदना होतात. बरं. ते कुठेतरी संपायला असं नेहमी वाटत असतं की आपण अजूनही काहीतरी करायला पाहिजे, पण वयानं लिमिटेशन येतं आहे आणि मग आपण काही चांगलं खूप करायचा प्रयत्न केला तर समोरच्या बलाढ्य व्यक्तीला नाही आवडत कधी कधी. हां. असं पण होतं. म्हणजे काम करताना देखील आता हल्ली भीती वाटायला लागली. पूर्वी वाटायचं नाही, झुकून काम करायचं, पण आजकाल ते राहिलेलं नाही. गुंडागर्दी झाली, वाढली आहे. त्यामुळे प्रयत्न करतो जेवढं होईल तेवढं काम करायचं. पुढचा प्रश्न असा आहे की नुकतंच आपल्या मुलानं डॉक्टर पृथ्वीराज यांनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं. जसं तुम्ही सांगितलंत की प्राथमिक शिक्षकाची बॅकग्राऊंड असलेलं तुमचं कुटुंब आणि सर्वसामान्य बॅकग्राऊंडपासून तुम्ही आलात, कष्ट केलेत, खडतर प्रवास केलात. मात्र पृथ्वीराजने, तुमच्या मुलाने मोठी झेप घेतली. मग ती कोविड काळात कोरोना सेंटर यशस्वीपणे चालवण्याचं एक काम असो किंवा आता सध्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं. तर तुम्हाला याबाबतीत काय वाटतं? एक कष्टाची चीज झाल्याची भावना किंवा समाधानाची भावना आता? नाही, कष्टाचं चीज झालंच, पण आईवडिलांची प्रेरणा इतकी मोठी होती आणि तुम्हाला डॉक्टर एल आर भोसले यांनी त्या मला डॉक्टर केलं. माझ्यामुळं मुलं करता आली आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, बऱ्याच काही नसताना मी प्रयत्न केला. मला आमचे सिनियर मित्र वगैरे म्हणायचे, अरे आम्ही शिकवते पण आमची मुलं शिकायला तयार आहेत. तू शिकवलंयस हे महत्त्वाचं आहे. आणि धाडस कसं केलं, इतकी फी भरायची, हे करायचं. मुलांनी ज्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलं, अभ्यास केला आणि त्यांना खूप, म्हणजे मुलगा नेहमी मला सांगायचा आहे की PG करताना, MBBS झाल्यानंतर PG करत असताना, की मला शिक्षक एवढे चांगले लाभले की त्यामुळे बाबा मला, मी लकी आहे असं म्हणायचं. आणि आल्यानंतर कोविड सुरू झालं. कोविडमुळे इतकं काम चांगलं झालं आणि त्यांनी आजोबाच्या नावावरती कोविड सेंटर सुरू केलं की त्या दरम्यान तुम्हाला पण कोविड झाला मला होता? मला झाला. म्हणजे मी 17 दिवस ॲडमिट होतो आणि कोविड इतकं भयानक होतं त्यावेळेला. बरेच डॉक्टर पण गेले त्याच्यामध्ये. हो. पण मुलानं अगदी खूप जिद्दीनं, मुलानं, त्याची टीम, त्याची बायको, माझी बहीण, भावाचा मुलगा, हे घरचे पण जवळजवळ 7-8 डॉक्टर होते आणि बाहेरचे 10-12 डॉक्टर. असे म्हणून खूप छान काम केलं त्यांनी आणि रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि इतके प्रयत्न केले की फक्त पश्चिम महाराष्ट्रात 3% डेथ रेट आहे त्याचा. म्हणजे हे परमेश्वर कृपाच म्हणावी लागेल. आणि आज तेच पेशंट अजूनही त्याच्याकडे आहेत, सातत्याने त्याच्याकडे येतात आणि खूप चांगलं पद्धतीने त्याने प्रगती केली आणि कष्ट करतोय, हे खूप आनंद वाटतोय. आणि परवाच म्हणजे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्याने 50 बेडचं मल्टीस्पेशल हॉस्पिटल सुरू केलं. तिथं बरेच लोक मला भेटले की डॉक्टर, मुलगा खूप तुमचा चांगला आहे, ट्रीटमेंट चांगली मिळते आम्हाला. बरेच वर्षापासून आम्ही औषध घेत होतो, पण याचं औषध घेतल्यानंतर रिझल्ट लवकर मिळालं नाही, कमी औषधं झाली, गोळ्या कमी झाल्या. हे ऐकल्यानंतर बरं वाटतं की कुठेतरी आपण समाजाप्रती केलेलं ऋण हे या रूपानं आपल्याला मिळालं आहे. आणि असंच त्यांनी चांगलं काम करत राहावं असे आहे आणि निश्चित करतील.
आणि त्यासाठी परमेश्वराचे आशीर्वाद नेहमी राहतील अशी अपेक्षा करतो. आता पुन्हा विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत म्हटल्यावर आता पुन्हा महापालिका इलेक्शन्स येतील. मग डॉक्टर साहेब आम्हाला पुन्हा एकदा राजकीय भूमिकेत दिसणार की कसं काय? आहे थोडंसं आता वाड्यात जुन्या लोकांचं म्हणणं आहे की डॉक्टर परत या तुम्ही. लोकांना वाटतंय आणि मलाही खूप आनंद वाटतो की जुने लोक भेटले की यांच्यामुळं मी उपमहापौर झालो. यांनी मला निवडून दिल्यामुळं मला काम करता आलं. वार्डामध्ये किती पाणी नव्हतं, लाईट नव्हत्या, रस्ते नव्हते, हे सगळं करता आलं. आणि ते लोक इतके तक्रार करायचे आणि काम झाले की इतका आनंद व्यक्त करायचे. घरी जेवायला बोलवायचं, चहाला बोलवायचं आणि काम सांगायचं. मी आता ते करत गेलो. म्हणजे पुन्हा आम्हाला दिसणार की कसं काय राजकीय भूमिकेत? नाही आता ते जनतेच्या मनावर आहे. पण नाही वाटत कसं काय होतंय की पैसे खर्च करून निवडून लढणं हे नाही बोलत. आणि आता थोडं तरुण मुलात संधी देते काम करत राहायचं असा विचार आहे. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही आलात आणि आम्हाला वेळ दिलात याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर हे होते डॉक्टर राजेंद्र मेथे, गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्रिन्सिपल. यांची लाईफ जर्नी, लाईफ स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.